हाय एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत दॅट इज कॉमन ह्यूमन डिसीजेस. ह्यूमन्समध्ये कॉमनली काय काय डिसीजेस असतात. आजच्या लेक्चरमध्ये आपण या गोष्टी डिस्कस करणार आहोत. मीन्स किती टाईप्सचे डिसीजेस असतात. आपण ते डिसीजेस जनरली डिस्कससुद्धा करतो, बट त्यांच्या प्रिव्हेन्शन मेजर, ते कशापासून होतात, कॉजेस किंवा कुठला वेक्टर किंवा पॅरासाइट रिस्पॉन्सिबल असतो, हे डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. आजपासून आपले समोरचे जे काही लेक्चर असेल ते कॉमन ह्यूमन डिसीजेसवर असणार आहे. प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक एक डिसीज डिस्कस करणार आहोत. आज आपण जनरल इन्फॉर्मेशन घेणार आहोत. डिसीजेस काय असतात, कुठल्या टाईप्सचे असतात, कशामुळे होतात, कोणते वेक्टर्स, पॅरासाइट, पॅथोजन्स, ह्या ज्या स्मॉल कन्सेप्ट आहे यासुद्धा आपण बघणार आहोत. सो आजचा जो लेक्चर असणार आहे ते आपण ज्या बेसिक गोष्टी आहे ज्या आपण समोरच्या लेक्चर्समध्ये यूज करणार आहोत त्या सगळ्या बेसिक गोष्टी आपण डिस्कस करणार आहोत. तो केअरफुली लक्ष द्या. जे काही मी सगळ्या छोट्या छोट्या टर्म्स एक्सप्लेन करणार आहे त्या आपल्याला समोर टर्म्स यूज होणार आहेत. त्यावेळेस जेव्हा या टर्म्स यूज होईल तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही. आपण आजच्या लेक्चरमध्ये सगळं डिटेल डिस्कस करणार आहोत. जे काही बेसिक आहे कॉमन ह्यूमन डिसीजेसबद्दल ते आपण बघणार आहोत. सो आपण लास्ट लेक्चरपर्यंत ब्लड सेल्सचे वर प्रेझेंट असणारे अँटीजन्स आणि त्यामुळे होणारे सिस्टीम्स वगैरे जशी ब्लड ग्रुप सिस्टीम आहे, RH फॅक्टर सिस्टीम आहे, या सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या. आज आपण डिसीजेस बघणार आहोत आणि आजच्या नंतरचे जेही लेक्चर असणार त्यामध्ये प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक एक डिसीज बघणार आहोत. सो आज आपण जे काही कॉमन ह्यूमन डिसीजेस आहे त्याची जनरल इन्फॉर्मेशन घेऊ, बेसिक गोष्टी बघू. सो जे आपला टॉपिक आहे त्याचं हेडिंग काय आहे, कॉमन ह्यूमन डिसीजेस. कॉमन मीन्स व्हॉट, जे काही जनरली डिसीजेस होतात, जनरल गोष्टी किंवा जनरल थिंग्स, त्याला आपण कुठलं वर्ड देतो, दॅट इज कॉमन. ह्यूमन मीन्स व्हॉट, वी आर अ ह्यूमन्स मीन्स माणूस, मराठीत माणूस मीन्स ह्यूमन. अँड डिसीजेस मीन्स व्हॉट, होणारे विकार किंवा जे काही आपल्याला आजार वगैरे होतात ते मीन्स डिसीजेस. सो कॉमनली जेही ह्यूमन बिंग्सला डिसीजेस होतात हा आपला टॉपिक आहे. सो डिसीजेस, आपण आता डिसीजेस मीन्स जनरल डिस्कशन केलं की आजार किंवा आपल्याला कुठला एखादी विकार झाला तो मीन्स डिसीजेस. बट पेपरमध्ये आपण असं थोडी लिहिणार आहोत. सो पेपरमध्ये कुठल्या वर्ड्सनी लिहायचं, टेक्स्टबुकमधले कुठली वर्ड्सनी तुमची डेफिनेशन आहे ते बघू. सो डिसीजेस, आता आपण आता आपल्याला एखादी डिसीज झाला तर आपण कशावरून डिटेक्ट करतो की आपल्याला पर्टिक्युलर डिसीज झाला आहे. आपल्या एखादी ऑर्गन किंवा ऑर्गन सिस्टीम आपली डिस्टर्ब होते, डिअरेंज होते, मीन्स त्याच्यात रेग्युलर वर्किंगपेक्षा काही डिफरन्स येतो, काही डिस्टर्बन्स येते, मीन्स आपण म्हणतो की आपल्याला काही ना काही डिसीज झाला. तेच आपले म्हणजे आपली डेफिनेशन, दॅट इज डिस्टर्ब ऑर डिअरेंज्ड. Disturb or dearranged of one or more organ or organ system this term is known as डिसीजेस. समजलं, डिसीजेस मीन्स व्हॉट, की एखादी आपली नॉर्मल बॉडी फंक्शनिंग करत आहे, आपल्या बॉडीचं नॉर्मल वर्किंग चालू आहेत, त्यामध्ये कुठल्याही एका किंवा एकापेक्षा जास्त ऑर्गनमध्ये किंवा ऑर्गन सिस्टीममध्ये डिस्टर्ब येतो किंवा डिअरेंज होतात, त्या कंडिशनला आपण डिसीज म्हणून नाव देतो किंवा डिसीज म्हणतो. सो आता ऑर्गन सिस्टीम मीन्स व्हॉट, ऑर्गन सिस्टीम मीन्स व्हॉट, तुम्ही बघितलं आहे की आपली बॉडीची स्टार्टिंग कुठपासून होतं, सेलपासून. सेल नंतर टिश्यू, टिश्यू नंतर टिश्यू सिस्टीम नंतर ऑर्गन. अँड मीन्स दोनपेक्षा जास्त ऑर्गन्स मिळून एखादी फंक्शन परफॉर्म करत आहेत, त्यात एकापेक्षा जास्त ऑर्गन इन्क्लूड असतात. मग ते जे फंक्शनिंग आहे, ती जी सिस्टीम आहे ज्यात एकापेक्षा जास्त ऑर्गन इन्क्लूड असतात त्याला ऑर्गन सिस्टीम म्हणतात. सो ऑर्गन्समध्ये किंवा ऑर्गन सिस्टीममधले कुठलाही डिस्टर्ब ऑर डिअरेंज क्रिएट होणं, दॅट इज दिस कंडिशन इज नोन ॲज डिसीजेस.
डिसिजेसचे सुद्धा दोन मेन टाईप्स असतात. सो 2 मेन टाइप्स of diseases, congenital and acquired. आता जनरली कुठल्या टाईपचे डिसीजेस असतात? एक जनरली असतो जो इन्फेक्शननी होत असतो, राईट, आणि एक जनरली असतो की नॉर्मल मीन्स एखादी बर्थपासनं डिफेक्ट असतो किंवा जेनेटिकली कुठल्या पर्सनमध्ये डिफेक्ट असतात. आणि दुसरा टाईप मीन्स आपली जी नॉर्मल लाईफ चालू आहे त्यामध्ये आपल्याला मग छोटे मोठे डिसीज होत राहतात. दॅट इज हे 2 टाईप्स मेनली असतात. सेम इथे तेच आहे, जे डिसीजेस बर्थपासनं असतात किंवा जेनेटिकली डिसऑर्डर किंवा बर्थ म्हणजे जेव्हा फिटसचं ट्रान्सफॉर्मेशन बेबीमध्ये होतं त्या सिस्टीमला काही मेटाबॉलिक डिसऑर्डर आले तर जो काही डिलिव्हर्ड बेबी असतो त्यामध्ये डिसऑर्डर्स असतात, डिफेक्ट असतात. तर हे जे काही डिफेक्ट आहे, डिसीजेस आहेत जे बर्थपासनं असतात, समटाईम्स दे आर परमनंट किंवा समटाईम्स ते क्युअर होऊ शकत नाही, नॉन क्युरेबल असतात. हे जे काही डिसीजेस आहे त्याला कॉन्जेनिटल डिसीज म्हणतात, जे बर्थपासनं असते. मीन्स बर्थ जेव्हा होतो बेबीचा त्या टाईमपासनं जे असतात डिसीजेस ते जनरली जेनेटिकल डिसऑर्डरमुळे असू शकते किंवा फिटसचं ट्रान्सफॉर्मेशन बेबीमध्ये होतं त्या टाईमला कुठलंही मेटाबॉलिक डिस्टर्बन्स झालं तर त्या टाईमला डिसीज किंवा एखादी डिस्टर्बन्स क्रिएट होतो. तर ही जी कंडिशन आहे दॅट इज कॉन्जेनिटल डिसीज. सो हे परमनंट सुद्धा असतात किंवा समटाईम्स नॉन क्युरेबल असतात. सो इट मे बी परमनंट, नॉन क्युरेबल, दोन्ही असू शकतात. आताचं सायन्स आपलं एवढं ॲडव्हान्स झालं आहे की कुठलाही डिसीज असेल त्यावर काही ना काही आपल्या सायन्सनी इन्व्हेन्शन केलेच आहे. सो हे जरी डिसीज जे कॉन्जेनिटल डिसीज आहे यामधले काही डिसीजेस नॉन क्युरेबल असतात, बट सध्याच्या सायन्समध्ये इन्व्हेन्शन झाल्यामुळे जे काही डिसीजेस आधीच्या काळामध्ये नॉन क्युरेबल होते त्यावर आता इन्व्हेन्शन होऊन ते क्युअर करण्याची टेक्निकसुद्धा इन्व्हेंट झाली आहेत. त्यामध्ये जनरली 2 टेक्निक्स यूज होतात, दॅट इज जीन थेरपी अँड सेकंड इज that is a enzyme replacement therapy. या 2 थेरपीज असतात, दॅट इज जीन थेरपी अँड एन्झाईम रिप्लेसमेंट थेरपी. या 2 थेरपी यूज करून जे काही डिसीज बर्थपासनं असतात किंवा मग जेव्हा बर्थ होतं त्या टाईमला मेटाबॉलिक डिसऑर्डरनी होतात ते डिसीजेस क्युअर होऊ शकतात. पण तरीही काही डिसीजेस असे आहेत जे कॉन्जेनिटल डिसीजेस आहे आणि ते परमनंटली क्युअर होऊ शकत नाही. त्याच्यावर काही मीन्स मेडिसिन्स किंवा टेम्पररी ट्रीटमेंट आहे बट परमनंटली क्युरेबल नाही आहे. बट काही डिसीजेस क्युरेबल आहेत. सो त्यामध्ये कुठल्या थेरपी यूज होतात, दॅट इज जीन थेरपी अँड एन्झाईम रिप्लेसमेंट थेरपी. सो दिस इज अ कॉन्जेनिटल डिसीजेस जे बर्थपासनं असतात अँड समटाईम्स दे आर परमनंट. अँड याच्याच कम्प्लिटली अपोजिट असतात ॲक्वायर्ड डिसीजेस. मीन्स आफ्टर बर्थ टू डेथ आपली जी लाईफ असते त्या लाईफमध्ये आपल्याला कुठल्या इन्फेक्शननी, कुठल्या व्हायरसनी जे काही डिसीजेस होतात किंवा आपल्यामध्ये जनरली काही DNA म्युटेशन किंवा जीन म्युटेशन या जर गोष्टी झाल्या तर या गोष्टीने सुद्धा आपल्या लाईफमध्ये एखादी डिसीज फॉर्म होऊ शकतो. तर हे जे काही डिसीजेस आहे जे आफ्टर बर्थ फॉर्म होतात, ज्यात जेनेटिकली कुठलाही इंटरफेरन्स नसतो किंवा बर्थशी कुठलाही इंटरफेरन्सेस नसतात, ते जे डिसीजेस आहेत आपल्या लाईफ थ्रू द लाईफ स्पॅन जे आपण ॲक्वायर्ड करतो, मीन्स आपली जी लाईफ चालू असते त्यामध्ये आपल्याला ते डिसीजेस होतात, ते जे डिसीजेस आहेत दीज आर ॲक्वायर्ड डिसीजेस. हेच डिसीजेस मीन्स ॲक्वायर्ड डिसीजेस जनरली आपल्याला टेक्स्टबुकमध्ये मेन्शन आहेत आणि तेच आपण शिकणार आहोत. आपण जेही डिसीजेस बघणार आहोत ते मी तुम्हाला लेक्चरच्या लास्टमध्ये लिस्ट देईल. तुम्हाला बायफर्केशन करायचे आहे की ते डिसीजेस कुठल्या कॅटेगरीमध्ये इन्क्लुडेड आहे आणि त्या डिसीजेसची तुम्हाला जनरल इन्फॉर्मेशन फाइंड आउट करून ठेवायची आहे.
आणि जेव्हा आपण प्रत्येक एक डिसिजेस बघू त्या टाईमला तुम्ही फाइंड आउट केलेली इन्फॉर्मेशन अभ्यास करताना साईडनी ठेवायची, ते सुद्धा रीड करायची आणि आपलं टेक्स्टबुकसुद्धा रीड करायचं. कारण की डिसिजेस हा असा टॉपिक आहे ज्यामध्ये डेली इन्व्हेन्शन्स होत असतात, डेली मेडिसिन्स निघत असतात. जर तुम्ही लेटेस्ट इन्फॉर्मेशन म्हणजे जे टेक्स्टबुकमध्ये आहे ते आधी मेन्शन करायचं, ते सोडायचं नाही, नाही तर ते सोडून तुम्ही लेटेस्ट इन्फॉर्मेशन फीड कराल, तसं नाही. टेक्स्टबुकमध्ये जे आहेत ते आधी मेन्शन करायचं, त्यानंतर जे ॲडिशनल करंट इन्फॉर्मेशन आहे त्या डिसीजची, मेडिसिन्स असू शकतात किंवा कुठली थेरपी इन्व्हेंट होऊ शकते, तर या सगळ्या गोष्टीसुद्धा मेन्शन करायच्या. बट स्टार्टिंगला जे टेक्स्टबुकमध्ये आहे ते स्टार्टिंगला मेन्शन करायचं. सो ॲक्वायर्ड डिसीजेस मीन्स जे आपण होल लाईफमध्ये आपल्याला होत असतात. सो या डिसीजेस हे परमनंट असू शकतात किंवा नसूही शकतात. मीन्स ते त्या डिसीजवर डिपेंड आहे, ते कुठल्या इंटेन्सिटीने होत आहे किंवा मग कुठल्या तो जो वेक्टर व्हायरस जो काही पॅथोजन आहे ज्यांनी ते डिसीज होत आहे त्यावर या सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. ॲक्वायर्ड डिसीजेस मीन्स वॉट, आफ्टर बर्थ जे काही डिसीजेस होतात दे आर acquired diseases. and congenital diseases means what, during birth means birth होते टाइम काही जेनेटिक डिसऑर्डर असेल, मेटाबॉलिक डिसऑर्डर असेल, त्याने जे काही डिसीजेस होतात दे आर कॉन्जेनेटल डिसीज. सो ॲक्वायर्ड डिसीजेसचे सुद्धा 2 टाईप्स असतात. कम्युनिकेबल अँड नॉन कम्युनिकेबल. त्यांच्या नावातच मिनिंग आहे. आता ॲक्वायर्ड डिसीजेस मीन्स आपण काय डिस्कस केलं की जे डिसीजेस आफ्टर बर्थ आपल्या लाईफमध्ये होतात, तर यात सुद्धा 2 टाईप्स असतात. काही डिसीजेस आपल्याला इन्फेक्शननी होतात, मीन्स आपण एखाद्या इन्फेक्टेड पर्सनच्या कॉन्टॅक्टमध्ये आलो तर त्याचं इन्फेक्शन आपल्याला होत असतं. तर जनरली कुठली सिच्युएशन चालू आहे, कोविड-19 सिच्युएशन. आता सांगा कोविड-19 कुठल्या कॅटेगरीमध्ये इन्क्लूड होईल, कम्युनिकेबल और नॉन कम्युनिकेबल? ऑब्वियसली कम्युनिकेबल. आपण इतकं कोविड-19 बद्दल बघितलं आहे, ऐकत आहोत, रोज ऐकत आहोत. दॅट इज इट इज अ कम्युनिकेबल डिसीज. 1 पर्सन टू अनदर पर्सन इन्फेक्ट होत असतो. व्हायरस जो असतो कोविड-19चा त्यामुळे इन्फेक्शन होत असतं. सो कम्युनिकेबल डिसीजेस मीन्स वॉट, 1 पर्सन टू अनदर पर्सन इन्फेक्शन होत असतं. जो ही इन्फेक्टेड पर्सन आहे त्या इन्फेक्टेड पर्सनच्या कॉन्टॅक्टमध्ये दुसरा नॉन इन्फेक्टेड पर्सन आला तर त्याला इन्फेक्शन होतं. अँड नॉन कम्युनिकेबल मीन्स वॉट, ते पर्सन टू पर्सन कॉन्टॅक्टनी होत नाही, जनरली एका पर्सनला ते होत असतं, त्याचं इन्फेक्शन होत नाही दुसऱ्याला. एक्झाम्पलनी बघायचं झालं तर सध्याच्या वर्षात जो आपला कोविड-19 अँड सेकंड जर टेक्स्टबुकमधलं एक्झाम्पल घ्यायचं झालं दॅट इज मलेरिया. मलेरियामध्ये आपल्याला मच्छर चावल्याने ते इन्फेक्शन होतं, आपल्याला एवढं माहीत आहे. बट त्या मच्छरला कुठून इन्फेक्शन होतं, त्या मच्छरमध्ये ते वेक्टर्स मीन्स त्या मॉस्किटोमध्ये ते वेक्टर्स कुठून येतात, एखादी जो इन्फेक्टेड पर्सन असेल त्याला त्या मॉस्किटोनी बाईट केली तर त्यातले जे काही वेक्टर्स पॅथोजन आहेत ते त्या मॉस्किटोमध्ये एंटर करतात, त्याच्या गटमध्ये ते प्रेझेंट असतात. आपण ते डिटेल शिकणार आहोत मलेरिया शिकू तेव्हा. आणि जेव्हा तो मॉस्किटो दुसऱ्या नॉन इन्फेक्टेड पर्सनला बाईट करतो तर ते जे काही पॅथोजन्स आहेत ते नॉन इन्फेक्टेड पर्सनमध्ये ट्रान्सफर होतात. दॅट मीन्स इन्फेक्टेड पर्सनपासून नॉन इन्फेक्टेड पर्सनपर्यंत, बट थ्रू द वेक्टर दॅट इज अ मॉस्किटो. सो दॅट इज मलेरिया इज अ कम्युनिकेबल डिसीज. अँड नॉन कम्युनिकेबल डिसीजमध्ये कॅन्सर इन्फेक्शननी होत नाही. सो नॉन कम्युनिकेबल डिसीजमध्ये कुठला डिसीज, दॅट इज कॅन्सर. आता कॅन्सरचे पण भरपूर टाईप्स असतात. जेव्हा आपण कॅन्सर हा पर्टिक्युलर डिसीज शिकू तेव्हा आपण याचे टाईपसुद्धा बघणार आहोत. सो आपण डिसीजेस बघत आहोत. दॅट इज डिसीजेस मीन्स डिस्टर्ब ऑर डिअरेंज्ड इन आपली जे काही कंप्लीट बॉडी सिस्टीम आहेत त्यात कुठल्याही ऑर्गन सिस्टीममध्ये डिस्टर्ब किंवा डिअरेंज क्रिएट होणं, त्या कंडिशनला आपण काय म्हणतो, दॅट इज डिसीजेस. डिसीजेसचे मेन 2 टाईप्स दॅट इज कॉन्जिनेटल डिसीज, ॲक्वायर्ड डिसीज. कॉन्जिनेटल डिसीज मीन्स वॉट, जे डिसीजेस बर्थपासनं असतात जनरली किंवा बर्थ व्हायच्या टाईमलाच ते आपल्या सोबत येतात, ते जे डिसीजेस आहेत दॅट इज अ कॉन्जिनेटल डिसीज. ते परमनंट असतात आणि नॉन क्युरेबल असतात. बट सायन्स आपला एवढा ॲडव्हान्स झाला आहे की त्याच्यावर
त्यात काही डिसिजेसवर इन्व्हेन्शन झाले आहेत. त्यासाठी ते डिसीज क्युअर करण्यासाठी आयदर जीन थेरपी और एन्झाईम रिप्लेसमेंट थेरपी यूज केली जाते. सेकंड डिसीजेसचा टाईप दॅट इज ॲक्वायर्ड डिसीजेस मीन्स जे आपली होल लाईफ असते त्यामध्ये आपल्याला इन्फेक्शननी किंवा जनरली जर कुठले डिसीज झाले दॅट इज अ ॲक्वायर्ड डिसीज. जनरली हे क्युरेबल असतात, बट यात काही एक्सेप्शन्स आहे. फॉर एक्झाम्पल कॅन्सर घेतला. कॅन्सर जर इनिशियल स्टेजवर असेल तर समटाईम्स इट क्युअर्स, बट फायनल स्टेजपर्यंत जर झाला असेल तर क्युअर होत नाही. सो दॅट इज नॉन क्युरेबल मीन्स त्याच्या स्टेजेस असतात बेसिकली, तर त्या स्टेजेसवर डिपेंड असतं. सो ॲक्वायर्ड डिसीजेस मीन्स आपल्या लाईफस्पॅनमध्ये जे डिसीज होणार दॅट इज ॲक्वायर्ड डिसीज. मग ॲक्वायर्ड डिसीजेसचे पण 2 टाईप्स दॅट इज कम्युनिकेबल अँड नॉन कम्युनिकेबल. कम्युनिकेबल मीन्स वॉट, पर्सन टू पर्सन इन्फेक्शनही होत असतं. मग त्यामध्ये वेक्टर्स इन्क्लुडेड असू शकतात मीन्स वेक्टर थ्रू ट्रान्सफर होतात. जे काही आपले व्हायरस आहे किंवा पॅथोजन आहे ते वेक्टरच्या हेल्पने ट्रान्सफर होतात किंवा डायरेक्ट ट्रान्सफरसुद्धा होऊ शकतं. सो एक्झाम्पल दॅट इज कोविड-19 अँड मलेरिया. अँड सेकंड दॅट इज नॉन कम्युनिकेबल, जे कम्युनिकेशननी होत नाही. एका पर्सनला जर सपोज तो डिसीज झाला तर ते तिथपर्यंतच लिमिटेड असतं, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये नॉन इन्फेक्टेड पर्सन जरी आलं तर ते ट्रान्सफर होत नाही. सो दॅट इज नॉन कम्युनिकेबल डिसीजेस. सो दिस इज ऑल अबाउट डिसीजेस. आता हे डिसीज ट्रान्सफर होतात. जनरली कम्युनिकेबल डिसीजेस वन पर्सन टू अनदर पर्सन ट्रान्सफर होतं. आता ते डायरेक्ट ट्रान्सफरसुद्धा असू शकतं किंवा वेक्टर्स इन्क्लुडेड ट्रान्सफरसुद्धा असू शकतं. मग आता आपण 3 छोट्या गोष्टी डिस्कस करणार आहोत. ह्या 3 छोट्या गोष्टी समोर बेसिक आहे आपण जे काही डिसीजेस बघणार आहोत त्यामध्ये. सो केअरफुली ऐका. हे जे काही 3 स्मॉल डेफिनेशन्स, 3 स्मॉल कन्सेप्ट आपण डिस्कस करणार आहोत ते. डिसीजेस समजलं दॅट इज 2 टाईप्स असतात डिसीजेसचे दॅट इज कॉन्जेनेंटल अँड ॲक्वायर्डचे नंतर मग 2 टाईप्स. डिसीजेस ट्रान्सफर होत आहेत पर्सन टू पर्सन. सो जसं आपण मलेरिया डिस्कस केलं. सपोज हा इन्फेक्टेड पर्सन आहे मलेरियाचा. सपोज याला मस्किटोनी बाईट केलं तर त्या नॉर्मल मस्किटोमध्ये ब्लडमध्ये जे काही या इन्फेक्टेड पर्सनचे पॅथोजन्स प्रेझेंट असतात ते मॉस्किटोमध्ये ट्रान्सफर होणार. देन तो मॉस्किटो नॉन इन्फेक्टेड पर्सनच्या ला बाईट करेल तर ते त्यामध्ये ट्रान्सफर होणार. मीन्स इथे मॉस्किटो जो आहे जो ही नॉन इन्फेक्टेड पर्सनला इन्फेक्ट होतं मस्किटोनी, तर इथे जो मॉस्किटो आहे तो काय झाला वेक्टर. सो फर्स्ट कन्सेप्ट इज वेक्टर. वेक्टरमध्ये काय इन्सेक्ट असू शकतात दॅट इज कधी मॉस्किटोज असतात, कधी मग फ्लाईज असतात, कधी कुठलं इन्सेक्ट मीन्स कुठल्याही टाईप्सचे असू शकतात. सो वेक्टर्स कुठल्याही टाईपचे, इव्हन एअरसुद्धा वेक्टर म्हणून यूज होऊ शकते. मीन्स एअरमधनं ट्रान्सफर होत आहे, एअरचा यूज होत असेल तर दॅट इज इन वेक्टर. वेक्टर मीन्स वॉट, ज्याच्या हेल्पनी जे पॅथोजन्स आहे ते ट्रान्सफर होतात फ्रॉम वन टू अनदर. ते जे मीडियम आहे ज्यामधनं ते ट्रान्सफर होतात दॅट इज अ वेक्टर. मग ट्रान्सफर काय होतात, पॅथोजन्स, व्हायरसेस अँड पॅथोजन्स मीन्स वॉट, एखादी फॉरेन बॉडी आपल्या बॉडीमध्ये एंटर करत आहे तर आपण त्याला काय म्हणतो अँटीजन. बट प्रत्येक अँटीजन हा इन्फेक्शन कॉझिंग नसतो, राईट. आपल्या बॉडीमध्ये काही अँटीजन्स नॉर्मली सुद्धा प्रेझेंट असतात पण ते इन्फेक्शन कॉज करतात का, नाही. बट द फॉरेन सबस्टन्स और अ अँटीजन विच कॉजेस इन्फेक्शन, जो फॉरेन सबस्टन्स इन्फेक्शन कॉज करेल त्याला पॅथोजन म्हणतात. सो सेकंड कन्सेप्ट इज पॅथोजन. पॅथोजन मीन्स इन्फेक्शन कॉझिंग फॉरेन सबस्टन्स, ज्याने आपल्याला इन्फेक्शन होत असतं, दॅट इज अ पॅथोजन. आता तुमच्यासाठी एक टास्क आहे अँटीजन अँड पॅथोजन यामधलं डिफरन्स फाइंड आउट करायचा. सो पॅथोजन अँड अँटीजन हे दोन्ही फॉरेन सबस्टन्सेस आहेत, बट यात डिफरन्स काय आहेत. आधीचे लेक्चर जर तुम्ही बघितले असेल ज्यामध्ये आपण अँटीजन डिस्कस केलं
ते लेक्चर बघितले असेल तर तुम्हाला समजेल की अँटीजन आणि पॅथोजनमध्ये काय डिफरन्स आहे. आणि नसेलही समजलं तर सर्च करायचं पटकन की पॅथोजन आणि अँटीजन मधलं डिफरन्स काय आहे. सर्च करून ठेवा, मी नेक्स्ट लेक्चरमध्ये तुम्हाला आन्सर सांगेल. सो पॅथोजन अँड अँटीजन मधला डिफरन्स फाइंड आउट करून ठेवायचं हे टास्क आहे. पॅथोजन मीन्स व्हॉट? दॅट इज इन्फेक्शन कॉझिंग फॉरेन सबस्टन्स. दॅट इज अ पॅथोजन मीन्स ज्याने आपल्याला इन्फेक्शन होतं. मग पॅथोजन कुठले कुठले असू शकतात? दॅट इज सध्याच्या ह्याच्यात पॅथोजन म्हटलं किंवा ज्याने इन्फेक्शन होतं ही जर वर्ड सुद्धा जरी ऐकला तर पहिला आपल्या डोक्यात काय नाव येतं? दॅट इज व्हायरस. कारण की व्हायरस हा शब्द आता आपण एवढा ऐकून आहोत की मीन्स डायरेक्ट पाठच होऊन गेला की इन्फेक्शन होत असेल कुठल्या सबस्टन्सनी तर तो व्हायरस. सो दॅट इज व्हायरस असू शकतात, फंगी सुद्धा असू शकते, बॅक्टेरिया सुद्धा असू शकतात, डिफरंट टाइप्स असू शकतात, इन्सेक्ट सुद्धा असू शकते. मीन्स बेसिकली इन्सेक्ट पॅथोजन म्हणून कन्सिडर होणार नाही, तर वेक्टर म्हणून होईल की त्यात जो काही बॅक्टेरिया आहे, व्हायरस आहे त्याने इन्फेक्शन होतं आणि इन्सेक्ट ट्रान्सफर करत असतात. सो इन्सेक्ट्स विल इन्क्लुडेड इन वेक्टर अँड पॅथोजन मीन्स ज्याने इन्फेक्शन होतं असे फॉरेन सबस्टन्स दॅट इज पॅथोजन. व्हायरस, फंगी, बॅक्टेरिया असे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते जनरली पॅथोजन्स. वेक्टर झालं, पॅथोजन झालं. आता आणखी एक कन्सेप्ट दॅट इज पॅरासाइट. तर पॅरासाइट मीन्स व्हॉट? आपल्या बॉडीवर एखादी फॉरेन बॉडी समजा ती सर्वाईव्ह होत असेल, त्याने आपल्याला काही काही कंडिशनमध्ये इन्फेक्शन सुद्धा होऊ शकतं. जनरली काही इन्सेक्ट्स असतात ते पॅरासाइट असतात. ह्युमन मीन्स बॉडीतला ते जर सपोज चिकटले किंवा त्यांनी आपल्याला चावले तर त्यांनी आपल्याला इन्फेक्शन होतं. पण ते त्यांना त्यांचं अन्न घ्यायचं असतं. जनरली ब्लडसाठी काही इन्सेक्ट्स बाईट करतात आपल्याला, तर ते ब्लड त्यांचं फूड असतं. ते फूडसाठी आपल्या बॉडीतनं ब्लड सक आउट करत असतात आणि आपल्याला त्याने इन्फेक्शन होतं. सो आपल्यासाठी ते पॅरासाइट झाले. समटाईम्स पॅरासाइट और नॉन इन्फेक्शियस सुद्धा असू शकतात. बट जनरली जे पॅरासाइट असतात, आपण हे जे काही टॉपिक बघत आहोत दॅट इज कॉमन ह्युमन डिसीजेस, यामध्ये पॅरासाइट सुद्धा बघणार आहोत की पॅरासाइट मीन्स फॉरेन बॉडी जी वेक्टरचं सुद्धा काम करते. मीन्स पॅरासाइट जेव्हा आपल्याला इन्फेक्ट करतात त्या टाइमला त्यांनी सुद्धा आपल्याला डिसीजेस होऊ शकतो. सो पॅरासाइटने जर सपोज डिसीजेस होत असेल तर ते पॅरासाइट सुद्धा वेक्टरमध्ये इन्क्लुडेड असतात. पॅरासाइट मीन्स व्हॉट? जे फूडसाठी किंवा त्यांच्या नीडसाठी दुसऱ्या एखाद्या ॲनिमलवर डिपेंडेबल असतात आणि त्या ॲनिमलला कधी कधी इन्फेक्शन होतं किंवा नाही सुद्धा होत, ते कंडिशन्सवर डिपेंड असतं. तर तो जो काही ऑर्गॅनिझम आहे जो त्याच्या नीडसाठी दुसऱ्यांवर डिपेंडेबल असतो, दुसऱ्यांच्या लिव्हिंग सिस्टीमवर डिपेंडेबल असतो, दिस इज जनरली अ पॅरासाइट. पॅरासाइटचे सुद्धा दोन टाइप्स असतात. दॅट इज ectoparacyte and endoparasite. आता what is ecto and endo? ecto means out, means बाहेरील जे काही असेल. मग आपण जे काही सेल मेम्ब्रेन्स वगैरे बघितले आहेत प्लांट्समध्ये, मग जे एक्टो मेम्ब्रेन असते दॅट इज आउटर मेम्ब्रेन अँड एंडो मेम्ब्रेन असेल ती इनर मेम्ब्रेन म्हणतो. सिमिलरली जे पॅरासाइट आउटर इन्फेक्शन्स करतात किंवा आउटरली प्रेझेंट असतात दॅट आर एक्टोपॅरासाइट, आणि जे इंटरनल इन्फेक्शन करतात किंवा इंटरनली प्रेझेंट असतात दॅट आर एंडोपॅरासाइट्स. समजलं? पॅरासाइट मीन्स जे दुसऱ्यांवर डिपेंडेबल असतात, मग त्यांचे दोन टाइप्स दॅट इज एक्टो अँड एंडो. हे झालं आपल्या 3 कन्सेप्ट. आज आपण जे ही डिस्कस केलं हे सगळं बेसिक होतं जे आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये यूज करणार आहोत. सो आजचं जे काही वर्ड्स मी तुम्हाला सांगितले किंवा एक्सप्लेन केले हे सामोरही आता आपण जे काही शिकणार आहोत त्यामध्ये सुद्धा युजफुल आहे आणि फर्दर स्टडीजमध्ये सुद्धा युजफुल आहेत. तर कुठेही हे जे काही वर्ड्स आले तर मीन्स ब्लॅकआउट व्हायचं नाही की याला काय म्हणतात बा. आपण सगळ्या बेसिक गोष्टी डिस्कस केल्या आहेत. सो केअरफुली त्या रीड करा आणि केअरफुली समजून घ्या. एकदा समजून घेतलं तर तुम्हाला इझिली समजून जाईल. यामध्ये काहीही कठीण नाही आहे, जस्ट वर्ड्स आहे
आणि जनरली जे काही गोष्टी आपण डिस्कस करतो त्याच सगळ्या गोष्टी आहे, काही डिफरन्स नाही आहे. नेक्स्ट लेक्चरपासून आपण डिसीजेस बघणार आहोत. मीन्स जे काही डिसीजेस तुमच्या टेक्स्टबुकमध्ये मेन्शन आहे, दॅट इज मलेरिया, टायफॉइड, निमोनिया, मीन्स जे काही डिफरंट डिसीजेस आहेत ते सगळे डिसीजेस आपण डिस्कस करणार आहोत. आणखी एक टास्क आहे तुमच्यासाठी. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये जेही डिसीजेस मेन्शन आहेत ते वेक्टरनी होतं, पॅरासाईटनी होतं किंवा त्याचे इन्फेक्शन प्रिव्हेन्शन्स एकदा रीड करून घ्याल. मग जेव्हा आपण समजून घेऊ त्या गोष्टी तेव्हा तुम्हाला इझी जाईल ते सगळं. एक जेव्हा सपोज मलेरियाचं एक्झाम्पल घेतलं, त्यात सायकल आहे कम्प्लिटली. त्या सायकलचे जे मेन वर्ड्स आहेत ते एकदा वाचून घ्याल. मग जेव्हा आपण एक्सप्लेन करू तुम्हाला ते काही नवीन वाटणार नाही. सो एकदा ते वाचून घ्या आणि नेक्स्ट लेक्चरपासून आपण जे काही डिसीजेस आहेत ते डिसीजेस आपण 1 बाय 1 डिस्कस करणार आहोत, समजून घेणार आहोत. सो आजच्या लेक्चरमध्ये आपण डिसीजेस डिस्कस केले, जनरल इन्फॉर्मेशन घेतली डिसीजेसबद्दल, त्यांचे टाईप्स बघितले, देन छोट्या छोट्या गोष्टी डिस्कस केल्या ज्यामधनं डिसीजेस ट्रान्सफर होतात. यामध्ये कुठेही डाऊट असेल, क्वेरी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा काही सजेशन असेल टीचिंगबद्दल किंवा जे काही आम्ही तुम्हाला शिकवण्याची टेक्निक यूज करतो त्यामध्ये तर ते सुद्धा सांगा. अँड थँक्यू फॉर टुडे.